अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। आज या ठिकाणी आदरणीय गिरीश भाऊ असतील, स्मिताताई असतील, राजू मामा असतील किंवा चंदू अण्णा असतील किंवा शिवसेना भाजप राष्ट्रवादीचे आणि आरपीआयचे नेतेमंडळी असतील यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। आणि मला खात्री आहे की महायुतीने केलेली कामं आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकलेला विश्वास यांच्या भरोशावर मी निवडणूक जिंकेल। तो त्यांचा विषय आहे, त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित होणार नाही। पण मी निवडणूक लढतो आहे, मला एबी फॉर्म मिळाला आहे, ते एबी फॉर्मची वाट बघताय। विकास आपण जळगाव जिल्ह्यामध्ये पाहिलं असेल तर सिंचनाचे प्रकल्प असतील, पर्यटनामध्ये कामं असतील, 25-15 कामं असतील, याचा जर आपण विचार केला तर डेव्हलपमेंट जी आहे सगळ्या बाबतीमध्ये ती करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे। आणि मला खात्री आहे की लोक डेव्हलपमेंटवरही मतं देतात आणि व्यक्तिगत ज्या योजना आहेत, शेतकऱ्यांना NDRFचे नॉम बदलवले असतील, लाडक्या बहिणी असतील, ST अर्ध तिकीट असेल, अन्नपूर्णा योजना असेल, मुलींना मोफत शिक्षण असेल, किती योजना या सरकारने केल्या आपण या ठिकाणी पाहिलं। आणि मला तरी असं वाटतं की सिंचनाकरता आदरणीय आमदार देवेंद्रजी यांनी जो सगळ्यात मोठा स्ट्रोक दिला आहे तो म्हणजे नारपार आणि निम्मतापी प्रकल्प, त्याचप्रमाणे बागपूर प्रकल्पाकरता त्यांनी जे पैसे आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे, रस्त्यांच्या बाबतीमध्ये जे जाळं उभं केलं आहे आणि आमदार गिरीश भाऊंनी पर्यटनाच्या बाबतीमध्ये जी डेव्हलपमेंट मंदिरापासून तर इतर ठिकाणची केलेली आहे, या सगळ्या मुद्द्यांवर आम्ही विजयी होणार आहोत। त्यांचं मफलर गळ्यामध्ये पडलं आहे त्यामुळे त्यांना उमेदवार सापडत नाही। अंबडनेर असेल का सुद्धा असेल या ठिकाणी जवळपास 1.5 लाख रोकड सापडलेली आहे, मला त्याच्यातलं काही माहित नाही। भरपूर लीड राहील, मागच्या पेक्षा रेकॉर्ड ब्रेक राहील। तुम्ही पाहिलं ना आता काय, आता तुम्ही आम्ही संघटना आम्ही सांभाळतो आहोत, मी अनेक पक्षाच्या बैठकींना आता हजरच राहतोय रोज, त्यात काही वेगळं असं नवीन असं काय असं काही नाही। त्यासाठी भाजपची बैठक नाहीच आहे, कोणी फॉर्म भरवा कोणी भरवा, मी तालुकाध्यक्षांशी बोललेलो आहे, सगळे प्रमुख पदाधिकारी माझ्याशी बोललेले आहेत, आम्हाला सगळ्या आमचे पक्ष सांभाळायचे आहेत आणि त्यानंतर आम्ही सगळे एकत्रितपणे त्या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर एकत्रित होऊन एकत्रितपणे संघटितपणे या ठिकाणी लढणार आहोत। आता वाटाघाट्या आहेत, युती आहे, महायुती आमची, त्यामध्ये आता जागावर जर वरिष्ठांनी त्यांना सोडली आहे त्यामुळे आमचं त्या ठिकाणी काही म्हणणं नाही। काही ठिकाणी आता मागच्या वेळी शिवसेना धुळ्याला लढली होती, आम्ही धुळ्याची जागा आता अनुपग्रहाला दिलेली आहे, अशा काही ठिकाणी आदान प्रदान होईल। राज्यात पहिल्यांदा अशी विधानसभा पार पडते की तिच्यात 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी आहेत, या पक्षामध्ये फूट पडल्याचा परिणाम होईल का बघूया। निवडणूक 2 कुठे राष्ट्रवादी 2 कुठे शिवसेना, शिवसेना एकच आहे शिंदे साहेबांची, नाव पण शिवसेना आहे, चिन्ह पण धनुष्य बाणाचं आहे, हे दुसरे आउट आहेत सगळे। उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंची कोणती उद्धव ठाकरेंची ती उभाठा आहे, ती शिवसेना नाही आहे, ती उभाठा आहे उद्धव ठाकरेंची, ती शिवसेना नाही आहे। चिन्ह पण त्यांचं जे सुरुवातीपासून होतं जोशीमाणाचं ते सुद्धा शिंदे साहेबांकडेच आहे, आणि पवार साहेब जे आहेत त्यांचे कुठे आता त्यांची कुठे राष्ट्रवादी राहिलेली आहे, त्यांचं पण घड्याळ कुठे राहिलं, त्यांचं घड्याळ चाललं गेलेलं आहे। आता ते बच्चेकुचे आहे त्यांचे, काय होते नव्हते तेवढे, पण मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भामध्ये कोर्टाने निर्णय दिलेला आहे, चिन्हसुद्धा अजितदादांना मिळालेलं आहे, नावसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनाच मिळालेलं आहे, त्यामुळे खरं ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ओरिजिनल जी शिवसेना आहे आणि भाजप आहे यांची आमची युती आहे। बारामतीमध्ये अजितदादांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्या ठिकाणी शरद पवार गटाकडून योगेंद्र पवार जे आहेत ते त्यांच्या उमेदवारात आले, काय वाटतं लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने काहीच नाही, अजितदादा बघा मोठ्या मताधिक्याने ते यावेळेला त्या ठिकाणी निवडून देतील, आपण आता फक्त 23 तारखेची वाट बघा। चलो चलो झालं आता दिला ना।